ठाणे जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील प्रत्येक घडामोड सर्वात आधी जाणून घेण्यासाठी ठाणे पोस्टच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। IIT नंतर रेल्वेकडे अप्रूव्हला जाईल अशी माहिती MSRTCच्या अधिकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी दिलेली आहे। आणि एकदा रेल्वेकडनं हे ब्रिजचं डिझाईन अप्रूव्ह झालं की त्यांना टार्गेट आहे 1 वर्षाच्या आतमध्ये हा ब्रिज कंप्लीट झाला पाहिजे। त्यातही त्यांचा प्रयत्न असा आहे की 10 महिन्याच्या आतमध्ये हा ब्रिज होईल अशा प्रकारची त्यांची तयारी आहे। त्यांना रेल्वेकडनं काही मदत लागणार आहे, काही मेगा ब्लॉक या ब्रिजच्या उभारणीच्या वेळेला लागणार आहे, तर त्या संदर्भातला जो करस्पॉन्डन्स आहे त्या संदर्भातली जी मदत आहे ती देखील मी स्थानिक आमदार म्हणून आणि या भागातले खासदार कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्यांना ते सहकार्य करू आणि लवकरात लवकर हा ब्रिज होऊन नागरिकांची या ट्रॅफिक समस्येमधून मुक्तता करण्याकरता आम्ही सगळे म्हणून प्रयत्न करू।